काय मंडळी, तर देवगडमधील श्रीदेव कुणकेश्वर मंदिरचं दर्शन झालं आणि आम्ही जेवणासाठी येऊन पोहोचलो डायरेक्ट मालवणमधील अतिथी बांबू हॉटेलमध्ये. जेवण तर एक नंबर आणि मालवणमध्ये इलो तर समुद्र किनाऱ्यावर येऊचा थोडीच सोडतो. तर जोपर्यंत गाडी लावून बाहेर उतरते तोपर्यंत ज्यांचा भाडा आणलेलं आहे त्यांच्यानी घेतल्याने आपल्यासाठी आईस्क्रीम हातात घेतलंय आणि खात खात जाता आता बघितले शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे पुतळे आणि ते बनवलेले होते कोल्हापूरमध्ये आणि बरेच पर्यटक होते ना जे पर्यटनाचा आनंद घेत होते. बघितले सिंधुदुर्गची शान, सिंधुदुर्ग किल्लो, आईस्क्रीम संपवले आणि मालवण सोडलो आणि आपण येऊन पोहोचलो डायरेक्ट या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ठिकाणी. आणि जाता आता मंडे आमका आपले भेटले फॉलोअर जे बोला होते आमका ब्लॉगमध्ये घे. तर आपण येऊन पोहोचलो कासार टक्का महापुरुष देवस्थान. पाया वगैरे पडलंय तेवढ्यात भेटले आपणाक आपले दुसरे फॉलोअर्स. नाव असा राजलाड. भेटन तर झाला आणि गरमी एवढी झाली ना की मी हैराणच झाले पूर्णपणे. गाडी चालू केली, गाडी डायरेक्ट येऊन पोहोचली धामापूर मधील श्रीदेवी भगवती मंदिर मध्ये. हैना चालताना एवढा भारी वाटत होता ना, कारण असं वातावरण असतं एकदम थंडगार. तर सँडल वगैरे काढले आणि बघितले मंदिराच्या आवारात असलेली सुंदर